नमस्कार दोस्तांनो, मी शेखर. आपल्या प्रेम करणारी माणसामध्ये आपल्या सगळ्यांचं आभाळ भरून स्वागत. आज आपल्यासोबत कोणाला आहे जो स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलांना मार्गदर्शन करतो, त्यांना शिकवतो आणि स्वतःचे क्लासेस घेतो, चालवतो आणि एक व्यवसाय करतो. तर हा माणूस प्रचंड प्रेम करतो, खूप सुंदर लिहितो आणि आज आपण त्याच्यासोबत आपण अशा गोष्टीवरती बोलणार आहोत जी प्रत्येक मुलीच्या मुलाच्या आयुष्यातली सगळ्यात महत्त्वाची घटना असते, की लग्न. आणि एक मुलगा म्हणून जगताना लग्न या गोष्टीकडे तो कसा बघतो यावर आपण बोलणार आहोत. तर थँक्यू कुणाल आज आमच्यासोबत बोलताना. तर आता तू लग्न करायचं म्हणतोय आणि त्याच्यासाठी मुलगी शोधतोय, तर नक्की एक मुलगा म्हणून बघताना की काय बघितलं जातं मार्केटमध्ये, की तुला का मुलगी द्यावी? जनरली लग्नाचा विषय निघाला तर सर्वात महत्वाचा मुद्दा येतो नोकरी आहे का. म्हणजे नोकरीवरूनच ठरवलं जातं की लग्नासाठी मुलगी द्यायची की नाही द्यायची. नंतर गोष्टी येतात की शेती आहे का, संपत्ती आहे का, जमीन आहे का, म्हणजे या सर्व गोष्टी येतात. तर लग्न म्हणजे करायचं असेल तर साहजिकच का मुलीच्या आईवडिलांना वाटते की बाबा आपल्या मुलीला अशाच ठिकाणी द्यायचा की जिथे ती सुखी असेल. सुखी त्यांची व्याख्या काय, की नोकरी. म्हणजे मुलगी देताना सर्वात महत्वाचा मुद्दा हाच असतो की मुलाकडे नोकरी आहे का, आणि नसेल तर मग दुसऱ्या गोष्टी बघितल्या जातात. पण कोणतीही नोकरी असेल तर मुलगी देतात का? सरकारी नोकरी. नोकरी कुठली? सरकारी. तो बँकेत जरी असला तरी प्रिफरन्स कुठला असतो? गव्हर्नमेंटचा, नोकरीचा. बँक जरी असला तरी नाही, किंवा एखादा स्वतःचा त्याचा बिझनेस असला तरी नाही. कारण की शाश्वती नसते ना. कारण की नोकरी म्हटली की काय, की तुम्हाला फिक्स महिन्याला एका तारखेला पैसे मिळतील आणि बाकीच्या ह्याच्यात शाश्वती नाही आहे की नाही. आणि त्याच्यात काही चुकीचं नाही आहे आई वडिलांचं की बाबा आपल्या मुलीला सरकारी नोकरी हवाय की नवाय. बट मला असं वाटतं की ती अपेक्षा खूप अवाढव्य आहे. कारण की जर का आता बघितलं तर नोकरी किती मुलांना मिळत आहे आणि किती मुलांकडे आहे, त्यांचा दृष्टिकोन त्यांनी बदलायला पाहिजे की नोकरीच्या शिवाय दुसरे काही व्यवसाय आहेत, जसं कोचिंग क्लास आहे, फोटोग्राफी आहे, डान्स इन्स्टिट्यूट आहे, असे भरपूर व्यवसाय आहेत. पण मग फक्त नोकरी बघून थांबलं जातं का, की आणखीन काही गोष्टी बघितल्या जातात? बघितल्या जातात जेव्हा नोकरी ही फर्स्ट आहे. बट नोकरीनंतर त्याच्याकडे संपत्ती आहे का, दुसरी गोष्ट की त्याच्याकडे शेती आहे का, म्हणजे इन शॉर्ट त्याच्याकडे वेल्थ आहे का, तू कुठल्या पुरला, लिक्विड असो की सॉलिड असो, हे बघितलं जातेस. हा, आता ती गोष्ट वेगळी की एखाद्या मुलाकडे जर का वावर असेल, शेती असेल, तर आम्ही देऊ, बट आमची मुलगी शेतात जाणार नाही. मग शेती कशासाठी? तर मुलीने शेतात जायचं आणि तुरीच्या शेंगा खायच्या. अच्छा, असा हा भ्रमनिरास असतो. अच्छा, मग जर शेती नसेल, सरकारी नोकरी नसेल, तर मग मुलाला मुलगीच मिळत नाही का? मिळते, पण खूप प्रयत्न करावा लागतो. म्हणजे की मग तडजोडी पण होतात कधी कधी, एज कधी, म्हणजे मुलांच्या जशा अपेक्षा असतात. एक इन जनरल सांगतो की मुलीला जेव्हा लग्नासाठी येते समजा ती, तर घरच्यांची अपेक्षा काय असते की मुलाकडे नोकरी असावी, शेती असावी, जमीन जुमला असावा, भरपूर असते. बट मुलगा जेव्हा लग्नाला येतो तो त्याची फक्त अपेक्षा एकच असते की बाबा मुलीने थोडंसं समजदार असावं, त्याने त्याच्या घरच्यासोबत मिळमिसळ राहावं आणि त्याला समजून घ्यावं, याच्या त्याच्या ह्या छोट्या अपेक्षा असतात. बट याच्या व्यतिरिक्त मुलीच्या घरच्यांच्या अपेक्षा खूप वेगळ्या असतात. म्हणजे मुलगा शिकलेला असावा, नोकरी असला हवा असा. आणि बऱ्याच ठिकाणी असं पण पाहिलं जातं की मुलगा एकुलता एक असावा. हा, खरं आहे का? मुलीला त्रास होऊ नये म्हणून. अच्छा, म्हणजे असला कोणता त्रास होणार असतो? सासूचा. अच्छा, देर ननद, म्हणजे तो अनाथच असावा असं, सासू सासरे पण नको, त्यांचा प्रश्न असं. अच्छा, पण मग अरेंज मॅरेज करताना जेव्हा आपण ह्या सगळ्या गोष्टी बघतो की मुलीचे आई वडील असतील त्या अपेक्षा करतात, किंवा मुली सुद्धा अपेक्षा करतात की सरकारी नोकरी असणारच असायला पाहिजे. पण मग जर सरकारी नोकरी असेल तर मग त्याचे विशेष असे बेनिफिट्स काय मिळतात? सरकारी नोकरी बघ कसं आहे की आई प्रत्येक आई वडिलाला वाटतं की आपली मुलगी सुखी असावी. सुखी असावी म्हणजे काय, की त्याला कुठला त्रास नसावा. इन जनरल काय, की जर मुलाकडे सरकारी नोकरी असेल तर त्याच्याकडे एक समाजात वावरताना रुतबा असतो, मान असतो. दुसरं की एक महिन्याला फिक्स त्याच्याकडे इन्कम असेल, पैसे येतात, म्हणजे त्याला आर्थिक काही विवंचना नसेल. आणि जर का बाकी व्यवसाय म्हणशील तर प्रत्येकाकडे स्ट्रगल असतोच, पैसे कमी जास्त येणे जाणं सुरूच राहतात. बट आई वडील बघतात की बाबा सिक्युरिटी, फर्स्ट सेफ्टी, आणि ते काही चुकीचं नाही. बट अपेक्षेपेक्षा जास्त अपेक्षा करणं हे तू चुकीचं आहेस ना. आता असं बघितलं जातं, तू म्हटलंस की मुलगा एकटा असावाची अपेक्षा असते, आणि अशी पण अपेक्षा तू म्हटलंस की त्याच्याकडे फ्लॅट असावा. हा, बरोबर. पण मग ज्या वडिलांनी त्यांच्या अख्ख्या आयुष्याच्या इथपर्यंत येण्याच्या प्रवासात स्वतः फ्लॅट घेऊ शकलेले नसतात आणि ते म्हणतात की माझ्या मुलीचा नवऱ्याने फ्लॅट घेतलेला पाहिजे,
मग जे त्यांना जमलं नाही ते मुलाला 25 वर्ष जमायला पाहिजे. ही अवास्तव अपेक्षा दिसत नाही का किंवा जास्तीची वाटत नाही का? एका प्रकारे चुकीची आहे सुद्धा आणि नाही सुद्धा. आता नाही कशी, कारण की तिच्या आई वडिलांनी अख्खा आयुष्य गमवलेलं आहे आणि तेव्हा कुठे त्यांना ते सुख मिळालेलं आहे, म्हणजे त्यांनी जे हालापेष्टा सहन केली किंवा रोज त्रास सहन केला एक संसार थाटताना प्रपंच करताना, तो त्याच्या मुलीच्या वाट्याला कमी यावा यावा पण एकदम कमी यावा. म्हणून त्यांची अपेक्षा असते की बाबा कमीत कमी मुलाकडे जरी नोकरी नसेल तर स्वतःचा काहीतरी बिझनेस असावा, फ्लॅट असावा, घर असावं, जमीन जुमला असावा. आणि मग मुलगा म्हणून कसं बघतो या गोष्टीकडे? मुलगा बघून बघताना कधी कधी तर त्रास होतोच ना की बाबा जर आमच्याकडे नोकरी नाहीच आहे तर मग आमचं काय, आम्ही लग्न करायचंच नाही का, त्यामुळे मुलगी देणार नाही. होईल होईल लग्न असं नाही आहे, पण प्रश्न तोच की प्रत्येका ठिकाणी नोकरीची अपेक्षा का, दुसऱ्या अपेक्षा का नाही. कारण की माझ्या मित्राचं उदाहरण देतो की त्याच्याकडे सरकारी नोकरी नाही आहे, त्याच्याकडे फिक्स महिन्याला एक इन्कम येत नाही आहे, बट तो एक प्रोफेशनल फोटोग्राफर आहे, त्याचं मंथली एका नोकरीवाल्यापेक्षा जास्त इन्कम आहे, बट प्रत्येक वेळेस तो जातो तर त्याला एक नकार काढून येतो की बाबा तुझ्याकडे सरकारी नोकरी नाही आहे म्हणून आम्ही देत नाही आहे. हे एक मुद्दा असतो. मग कुठे एक वाटतं की बाबा हे चुकीचं नाही आहे का, की समाजात तुम्ही एक प्रथा वाटली की बाबा मुलीला द्यायचं तर सरकारी नोकरीवाल्याला द्यायचं, मग दुसऱ्यांनी काय करायचं, मग संन्यास घ्यायचा का, कीर्तन करायचं का आम्ही? पण लग्नच का, आपण मग लग्न का करायचं, म्हणजे लग्न नाही केलं तरी चालत नाही का? आता समाजाने सांगितलेलं आहे लग्न करावं लागते म्हणून. तुला नाही केलं तर चालणार नाही का? अरे का नाही, म्हणजे माझ्या मनातल्या भावना मी कोणाला तरी व्यक्त कराव्या, माझं सुख असो दुःख असो. कधी कधी असं असतं की आपली अवस्था अशी असते की आपण काही गोष्टी कोणाला सांगू शकत नाही, इव्हन मित्राला सुद्धा. आई वडिलांना भरपूर गोष्टी सांगत नाहीच पण मित्राला सांगत नाही, पण आपल्याला असा एक तो एक आधारवा असतो, खांदावा असतो की आपण जिथे रडावं, मन मोकळे करावं, आपल्या भरपूर गोष्टी तिथे शेअर कराव्या. पण मग मुलगी जातीतली नसली तरी चालते का? चालेल ना, का नाही, जर का आपल्याला ती व्यक्ती आवडत असेल. हे बघ, प्रेम करताना आणि लग्न करताना भरपूर गोष्टी असतात. प्रेम करताना आपण कधीच कोणाची जात बघत नसतो, बट तो व्यक्ती महत्वाचा असतो. लग्न करताना सर्वात आधी बघितलं ते जात आणि नंतर तुमची नोकरी, ह्या गोष्टी महत्वाच्या ठरतात. पण मग अरेंज मॅरेज करताना सुद्धा जातीच्या बाहेरचे असले तर चालते का, बघितली जाते का? मग काय तर बघितली जाते, बघितली जाते का बरं? जर का समजा आता एखाद्याला मुलगीच मिळत नसेल तर तो बघणार ना. जसं मॅट्रिमोनियल साइट झालं इथे आंतरविवाह जातीय विवाह होता, पण मग मुलगी मिळत नाहीये म्हणून जाती बाहेरची करायची? नाही, अजिबात नाही का. मग तेच झालं ना, आता तू जसं म्हटलं की मुलगीच मिळत नाही मग जाती बाहेरची करायची, असं चालतंय. मग जाती बाहेरच्या मुलीमध्ये असं काय फॉल्ट असतो की मिळत मिळायच्या अगोदर? फॉल्ट कोणाचाच नसतो, मग फॉल्ट आपला विचारत असतो की बाबा याला नोकरी नाही, अमुक आहे. आणि कधी कधी असंही होते की त्याची जुळत नसते. इथं मुलगा म्हणून बघताना किंवा मुलगी म्हणून बघताना ज्या पालकांच्या अपेक्षा असतात मुलाकडे हे पाहिजे ते पाहिजे, मुलीच्या नक्की मुलीच्या अपेक्षा काय असतात, असं कधी बोलणं झालंय का की तुझ्या अपेक्षा काय आहेत? असं तर कधी आलं नाही, पण जनरली विचारलं जात नाही की सहसा हेच असतं की घरच्यांचं म्हणणं असतं की बाबा हा मुलगा आहे बघ पसंत आहे का. मग मुलींचं सुद्धा असतं की हा तो नोकरीवर आहे का, फर्स्ट प्रेफरन्स ते बघ, तो दिसायला कसा आहे, मग सर्व गोष्टी होतात. आणि एका विशिष्ट वयाच्या टप्प्यामध्ये आल्यानंतर मुलगी मिळत नाहीये, लग्न तर करायचं आहे, आणि आपल्या आजूबाजूला तुझे मित्र असतील, माझे मित्र आहेत, सगळं आहे, तर मुलांची नक्की भूमिका काय असते किंवा मुलांना फ्रस्ट्रेशन येतं का? येतं येतं, भरपूर येतं. मी माझा तर नाही असा काही अनुभव, माझ्या मित्राचा अनुभव आहे माझ्याकडे की 3-3.5 वर्ष मुली बघत होता पण त्याचं कुठे जुळत नव्हतं. आणि आमच्या एका मित्राचं लग्न लवकर झालं त्याच्या आधी, म्हणजे त्याने 1-2 मुलीच बघितलं आणि लवकर झालं, तर त्याला फ्रस्ट्रेशन खूप आलं होतं की बाबा माझं लग्न होईल की नाही होईल. देवाच्या कृपेने त्याला खूप चांगली साथीदार मिळाली, बट येते फ्रस्ट्रेशन येते, कारण की कुठे ना कुठे आपल्याला एक टप्प्यावर जाणवते ना की बाबा आता आपल्याला एका लाईफ पार्टनरची आवश्यकता आहे, तो जर मिळत नसेल तर मग ते अवस्था होते. मग ते लग्न झाल्यानंतर, म्हणजे आपण असं म्हणतो की लग्न झालं की सगळं ठीक होईल, पण खरं तर लग्न ही सुरुवात असू शकते ना. बरोबर. मग त्याच्यानंतरचा प्रवास करताना एक तू मुलगा म्हणून किंवा आपण चांगला नवरा किंवा चांगला पार्टनर कसा बनू, याच्यासाठी काही स्वप्न आहेत की मी असं करेल मी तसं करेल, किंवा समजूतदारपणा किती येणं गरजेचं आहे? आता त्याचा अनुभव येणार, बट इन जनरल सांगायचं झालंच तर माझी कशी अपेक्षा आहे की बाबा आता जर मी कोचिंग क्लास रन करतो माझा, तर स्ट्रगल आहे माझ्या आयुष्यात तो चालेलच, तर या दरम्यान की कुठे होऊ शकेल की मी खचेल, 1-2 पाऊल मागे पण झाले, तर त्या दरम्यान माझ्या पार्टनरने माझ्यासोबत उभं राहावं, कोणी नसेल तरी तो असावा, अशाच अपेक्षा असतात. अशा नसतात की जनरली कसं आहे की आता एक मुलगी असल्यामुळे घरच्यांच्या अपेक्षा की बाबा ती नोकरीला असावी, मुलगा असताना अशा काही अपेक्षा नसतात, बस मुलगी असावी
बस एवढंच. आणि एक मनात असाच प्रश्न आला होता की जनरली केस बघते की आपण मुलगा नोकरीवर आहे तर घरचे बघत नाहीत, मुलगीचं शिक्षण बघितलं जाते बट बाकीच्या गोष्टी जास्त बघितल्या जाते. बट मुलगी जर का नोकरीवर असेल तर मुलगा नोकरीचाच असेल, कारण की एक स्टेटसची गोष्ट होऊन जाते कुठे ना कुठे. कारण की जर का एक मुलगा लग्न करतो तर तो हे बघत नाही, तो ती मुलगी शिकलेली आहे ना बस, ती बेरोजगार आहे की राही महत्वाचं नाही. बट इथे मुलगी जर का नोकरीवर असेल शिकलेली असेल तर मुलगा हा नोकरीवालाच असला पाहिजे, बेरोजगार करतील नाही. मग इथे कुठे ना कुठे त्या आई वडिलांचं चुकते की बाबा तुम्ही अपेक्षा इकून बी करता ना, मग इकन पण का नाही. अच्छा, मग मुलगी म्हणून जगताना जेव्हा ती लग्न होऊन येते असं काय वाटतं का की ती ऍडजस्ट करू शकेल का माझ्या घरात, किंवा मी तिला किती सपोर्ट करेल, किंवा अशा पद्धतीचा सपोर्ट करेल, असं काय आहे का? सुरुवातीला होत नाही बट नंतर होते ऍडजस्ट. आणि ते नाही झालं तर मग? नाही झालं तर मग थोडेसे वादी होत होतात. बट ऍट द एंड काय की ते म्हणतात ना की पिक्चराचा एंड गोडच होत असतो, शेवट गोड असतो. बस तसा आहे की सुरुवातीला होईल त्रास होईल की मत वेगळे असतात, घरच्यांचं वातावरण वेगळं असते, इकडचं वातावरण वेगळं असते, आवडीनिवडी त्या ऍडजस्ट करण्यात भरपूर वेळ जातो. मग सर्व एकवेळा गाडी रोडवर आली की मग चल निघू. क्या बात आहे. पण आता जर आपण पाहिलं म्हणजे आता व्हॅलेंटाईन डे गेला मध्ये आणि अकोलाच्या काही अशा बातम्या आल्या की काही लोकांनी तथाकथित संस्कृती रक्षकांनी जे कपल्स होते जे प्रेम करणारी माणसं होती त्यांना मारलं, त्रास दिला आणि बाहेर हकलं, त्याची न्यूज पण आले. आता तू म्हणतोय की अरेंज करा, मुलगी मिळाली नाही की मग अरेंजच करावं लागतं. मग त्याच्यासाठी हे पण कारण असेल का की मुली पण घाबरतायत प्रेमात पडायला किंवा प्रेम करायला, मुलं पण घाबरतायत प्रेम करायला, कारण समाजाचा विरोध दिसतो. हो, ही समाजाची मानसिकता आहे की आपण ते ऍक्सेप्ट करत नाही. लव्ह मॅरेज हे कन्सेप्ट आपल्याला ऍक्सेप्ट नाही. बट कुठेतरी हा विरोधाभास आहे की एका ठिकाणी आपण वासुदेव श्रीकृष्णाला पूजतो, कृष्णाच्या आधी राधे हे नाव घेतो, राधाकृष्ण म्हणतो, बट त्या समाजात वावरताना आपण प्रेमाला विरोध करतो. त्याचं कारण पण आहे म्हणा, कारण की काही म्हणजे विशिष्ट विचारधारणीच्या लोकांनी प्रेमाला विद्रूप रूप दिलेलं आहे. बट माझं असं म्हणणं आहे की जर एखादा प्रेम करत असेल तर त्याला कशाला विरोध करायचा. आणि हो, मुली घाबरतात जनरली की प्रेम व्यक्त करताना, की बघतो की तो साथ देईल की नाही देईल. बरोबर ना, की होऊ शकते एखाद्याला आकर्षण शरीराचं असेल, मग शरीराचं आकर्षण झाल्यावर मग काय, तो सोडून जाईल ना. बट मुली जनरली प्रेम व्यक्त करताना घाबरतात. त्यांचं असं म्हणणं असतं की बाबा मुलांनीच एक पाऊल पुढे जावं. बस माझं म्हणणं आहे की तुम्ही जर एक पाऊल घेतला तर आम्ही 10 पाऊलं पुढे यायला तयार. अच्छा, पण मग ती मुलगी मुलाकडून ही अवस्था जास्तीच्या अपेक्षा करते का की त्यानेच कायम मर्द बनायचं आणि त्यानेच प्रपोज करायचं? हो वाटते मला, कारण की मुलानेच प्रपोज करावा, मुलानेच विचारावा, मुलानेच गुलाब द्यावा, मुलानेच टेडी द्यावा अशा कल्पना. बट मुलीने सुद्धा पुढाकार घ्यायला हवा. मुलगी टेडी देते का? मला ते दिलं नाही असं मला माहित नाही. ती तुलाच तुझा तिचा टेडी समजत असेल असं काही होतं का? होऊ शकत. अच्छा, पण म्हणजे हे सगळं प्रेमाचं वातावरण बघताना तू म्हटलंस की प्रेमाचं विद्रुपीकरण केलं एक विशिष्ट विचारधारेच्या माणसांनी, मग तुला असं काय तुला काय वाटतं की ही लोक प्रेमाला नक्की विरोध का करत असतील? म्हणजे काय तुझं मत आहे का याच्यावरती? आता काही लोकांची संकुचित विचारसरणी आहे की बाबा ते प्रेम हे करणं, व्हॅलेंटाईन साजरा करणं, हे करणं हे पाश्चिमात्य संस्कृतीचं अनुकरण करणं आहे. बट ते खरंच आहे का? आणि मला तरी वाटते की बाबा जर तुम्ही प्रेम करत असाल तर तुम्हाला एका विशिष्ट दिवसाची गरज नसते. प्रेम हे 24/7 चालूच असते. 365 दिवस तुम्ही व्यक्त करू शकता. बट कुठेतरी तुम्ही ठरवलेलं आहे की या विशिष्ट दिवसाला हेच करायचं, म्हणून तुम्ही ते 7 दिवस फॉलो करता, तसे बाहेर करता म्हणून तुम्ही करता. आता बाहेर म्हणजे आपण असं तू म्हणतोय की त्या लोकांना असं वाटतं की हे पाश्चिमात्य देशाचं आपण फॉलो करतोय, स्वीकारतोय. पण पाश्चिमात्यचं आपण सगळं स्वीकारलं की म्हणजे कपडे स्वीकारले, आता आपण कुठे धोतर कुर्ता घालतोय बरोबर, तरी महिला साडी घालतातच की, मुली पंजाबी ड्रेस घालतातच की. म्हणजे पुरुषांनी त्यांच्या सोयीनुसार सगळं स्वीकारलंय की पाश्चिमात्य. मग जर आपण प्रेम स्वीकारत असो, प्रेमाचा उत्सव करत असो, तर ते स्वीकारणं वाईट कुठे? नाही, अजिबात नाही. मग त्या लोकांना आपण कसं सांगू शकतो, काय वाटतं? आता ते जोपर्यंत प्रेमात पडतील नाही तोपर्यंत ऍक्सेप्ट करतील नाही. मग ते संधी मिळाली नाही म्हणून ते असं विरोध करतात असं वाटतं का? ते त्यांचं फ्रस्ट्रेशन काढू शकत असेल कदाचित. बट ते सर्वात चुकीचं आहे की एखादा व्यक्ती त्याचा प्रेम दुसऱ्या पद्धतीने व्यक्त करायचा त्याला येत असेल तर मग तुम्ही त्याला नकार करू शकत नाही. कारण की आपल्याकडे काय झालं की आपण एका स्टील फ्रेममध्ये जगतोय, बाबा अमुक अमुक नियम घालून दिलेले, बस त्या पद्धतीने जगायचं. एखादा व्यक्ती त्याच्या विरुद्ध जात असेल किंवा वेगळं जात असेल तर त्याला विरोध करायचा, हे जनरल ठरलेलं आहे. अच्छा, आता हे पार्टनरवरचं प्रेम जर आपण थोडंसं बाजूला ठेवलं
तर तू मग अशी म्हणत होतास की मुलाला नोकरी पाहिजे, सरकारी नोकरी पाहिजे, काम पाहिजे, आणि मग स्पर्धा परीक्षा तू शिकवतोस मुलांना, अभ्यास घेतोस, सगळं करतो, क्लासेस चालवतोस, तर मग स्पर्धा परीक्षाच का, त्या स्पर्धा परीक्षेबद्दल एवढं प्रेम का? बघ, महत्वाची गोष्ट म्हणजे की नोकरी आहे, पैसा आहे, स्टेटस आहे, कुठेतरी अधिकार आहे आणि मानसन्मान आहे, या सर्व गोष्टी त्या एकाच गोष्टीतून मिळतात. मग आहेस ना, कुठेतरी असं ऐकलं वाचलं होतं की एखादा जर का मुलगा चांगला मिळावा तर मुलींना काय करावं लागतं, फक्त 16 सोमवारचे व्रत. बट मुलगी चांगली मिळावी म्हणून मुलाला काय करावं लागतं, MPSC, UPSC, रेल्वे, पोलीस भरती, असं. असं खूप मोठं अग्नि दिव्य असते मुलांसमोर. अरे बापरे, मुलगी मिळवताना. हा, म्हणजे मुलाला मुलगी मिळवताना खूप जास्त ताण येतो किंवा जास्त मेहनत करावी लागते, मुलींना सहज मुलगा मिळतो असं वाटतं का? हो. का बरं असं? संख्या मुलांची जास्त आहे म्हणून, मुलीची कमी आहे म्हणून. अच्छा, पण मग ही स्पर्धा परीक्षा करताना तू म्हणतोस की एवढा सगळा मान सन्मान रुतबा आहे, पण ते करताना कित्येक वर्ष जातात ना निघून, आणि मग त्याच्यात ताण येण्याची शक्यता आहे, टेन्शन येण्याची शक्यता आहे. मग त्यावेळेस एक अभ्यासक म्हणून, एक शिक्षक म्हणून तू कसा बघतो की मुलांनी ते जे आपलं प्रेम आहे ते थांबवलं पाहिजे काय वेळीच? हो, कुठेतरी. कारण की प्रत्येक गोष्टीला एक दिलेला वेळ असतो, त्या वेळेतच त्या गोष्टी झाल्या तर ठीक, अन्यथा मग ती गोष्ट मिळाली तरी त्याला महत्व नसते. म्हणजे जर का तुम्ही वयाच्या 35-40 वर्ष नोकरी लागत असाल तर होऊ शकते भरपूर गोष्टी बदललेल्या असतील. खरं आहे. म्हणून आता जर तुमचा प्रयत्न जर कमी पडत असतील तर कुठेतरी दुसरा वे शोधायला हवा आणि पुढे चालायला हवं. अच्छा, पण मग हे स्पर्धा परीक्षा करताना जेव्हा मुलांना प्रचंड ताण येतो आणि मला मला माहिती आहे मी पास होईल पण मला आणखीन थोडासा वेळ हवाय, पण त्याच वेळेस घरचे पण हे करत असतात की नाही नाही आता तुझं लग्न करायची वेळ आहे, तू सोड आणि दुसरा जॉब पकड, मग त्यावेळेस पालकांसोबतचा संवाद किती महत्वाचा वाटतो तुला? इथे पालकांची भूमिका खूप महत्वाची असते की त्यांनी मुलाला समजून घ्यायला पाहिजे की का वेळ लागतोय, कारण की हा खूप अनिश्चितता खेळ आहे. कारण की जागा 100 असतात आणि अप्लाय करणारे लाखो असतात, तर 100 सिलेक्ट होणार ना, बाकीच्यांचा काय. तर पालकांनी सुद्धा समजून घ्यावं की बाबा वेळ लागेल, बट या दरम्यान मुलांची सुद्धा जबाबदारी आहे की कधी कुठपर्यंत, कारण की घरची कुठपर्यंत आपली वाट बघणार ना, त्यांना सुद्धा त्यांच्या अपेक्षा असतात, त्यांच्या काही एवढ्या कुठे अपेक्षा नसतात की कुठे ना कुठे त्यांना वाटतं ना बाबा मुलांनी सेटल व्हावं आणि पुढचा लाईफ सुरू करावं. अच्छा, म्हणून ते घरचे हे करत असतात. पण मग जेव्हा घरचे सपोर्ट करत नाहीत, म्हणजे मुलांना सुरुवातीला पैसे देतात घरचे पण नंतर म्हणतात की नाही आता आमची परिस्थिती नाही ना, आम्ही नाही करू शकत, मग त्यावेळेस मुलाला हार मानण्याशिवाय पर्याय नसते किंवा माघारी येण्याशिवाय पर्याय नसते, मग तिथं घरच्यांना आपण कसं कन्व्हिन्स करू शकतो किंवा कसं सांगू शकतो, काय वाटतं? पहिली गोष्ट तर प्रत्येक जण एक म्हण आहे की बाप दाखवू नाही तर श्राद्ध कर. तुम्ही घरच्यांना रिझल्ट दाखवा की हो बाबा आमचे प्रयत्न आहेत, हे असे असे रिझल्ट आहेत, तर घरचे ऍक्सेप्ट करतील. आणि गोष्ट असली किंवा जेव्हा घरचे मान्य करतच नाही तर कुठे ना कुठे तुम्ही स्वतः सेल्फ डिपेंड व्हा, सेल्फ इंडिपेंडेंट व्हा, कुठेतरी शिकवण्याचाच मार्ग निवडा आणि ज्याद्वारे तुम्ही स्वतःच स्वप्न पूर्ण करू शकणार आणि घरच्यांना सुद्धा वाटेल की बाबा हो मुलगा चालू काय ना काही करतोय. अच्छा, किंवा जर असं होत असेल की बाबा मुलगा फक्त अभ्यासच करतो अभ्यास करतोय, शेवटी घरचे कुठे नाही कुठे म्हणतात की बाबा बस झाला आता कुठपर्यंत. बरोबर आहे. आता एक शेवटचा दोन प्रश्न आहेत की हे स्पर्धा परीक्षेचं प्रेम, नोकरीवरचं प्रेम, त्याच्यातून मिळणारा मान सन्मान हे सगळं ठीक आहे आणि परत आई वडिलांची जबाबदारी हे सगळं ठीक आहे, पण एक पुरुष म्हणून जगताना, एक माणूस म्हणून जगताना या प्रेमाकडं तू कसं बघतोस की पार्टनर हवाय किंवा पार्टनर हवी आहे त्याचा फायदा काय होणार आहे पार्टनर असेल तर? पार्टनर असेल तर बघ, आता सध्या जस्ट उन्हाळा सुरू आहे ठीक आहे, तर हा उन्हाची दाहकता खूप वाढेल. बघ, रस्त्यात जाताना आपल्याला कुठे ना कुठे विसावा हवा असतो, कशासाठी, की या दाहकतेतून वाचण्यासाठी. बघ, तोच विसावा आपल्याला आयुष्यभर असे हवा असतो की आयुष्यात स्ट्रगल असेलच, कोणीच असं की ज्याला सर्व गोष्टी लवकर मिळतील, स्ट्रगल करावंच लागेल. या दरम्यान कुठेतरी एक व्यक्ती असा हवा असेल की जो मला समजून घेईल, माझ्यासोबत उभा असेल, मला सपोर्ट करेल, त्यासाठी महत्वाचा असतो पार्टनर. अच्छा, आणि एक शेवटचा प्रश्न की हे जे आपण म्हणतोय की पार्टनरवरचं प्रेम आहे किंवा मुलावरती जबाबदारी आहे प्रचंड, की मुलगीसाठी जॉब करा, फ्लॅट मिळवा, शेती मिळवा आणि घरच्यांना पण सांभाळा, सगळं हे आहे, पण मग याच्यात सगळ्यात जर आपण एकटे राहिलो
आणि एकटं राहूनच प्रेम केलं तर नाही चालणार का? एकट्याबद्दल तर माहिती, पण मला असं वाटतं की आयुष्यात पार्टनर हवा, समजून घेण्यासाठी आणि समजून सांगण्यासाठी हवा. ओके, आणि मग ह्या प्रेमाचा, ते एकत्र येण्याचा प्रेमाचा काय परिणाम होईल तुला वाटतंय? अंतिम परिणाम काय होईल? मला तर पार्टनर मिळाला नाही. अंतिम परिणाम काय असेल तर सेटल असेल दोघे आयुष्यात, म्हणजे परिभाषाने सांगू शकतो सेटल जी काय असेल, बट कुठे ना कुठे एक स्थैर्य येते येईल त्याच्या आयुष्याला की हो आयुष्यात कोणी कोणीतरी आहे आणि व्यवस्थित होईल सर्व. ओके, थँक्यू कुणाल. थँक्स. आम्ही नक्की सगळे प्रार्थना करू की तुला तुझा पार्टनर लवकर भेटावी आणि तू खूप छान मस्त प्रेम करावं, तिच्या त्याच्या आईवडिलांच्या सगळ्या अपेक्षेस पूर्ण व्हावं उतरावं. सो हे होतं आपलं आजचं प्रेम करणारा माणूस. आपण अशा आणखीन प्रेम करणाऱ्या माणसांना भेटणार आहोत, तोपर्यंत थांबूयात. धन्यवाद.